मायभूमी ध्यास श्वास भगव्याची मानतो। नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एनएस क्रिएशन चॅनलमध्ये। आज आपण शिकणार आहोत छत्रपती संभाजी महाराज बॅनर एडिटिंग। व मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करून घ्या व आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करा। आपण टेलिग्राम चॅनलवर जे व्हिडिओ मटेरियल वापरत असतो ते मटेरियल नेहमी टाकतच असतो, त्यामुळे तुम्ही टेलिग्राम चॅनलला सुद्धा जॉईन करा व जे मटेरियल जे काही वापरणार आहे ते तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटणारच आहे। तर चला सुरू करूया। आपल्याला त्याच्यासाठी लागणार आहे काइनमास्टर ॲप। काइनमास्टर ॲप हे काइनमास्टर ॲपची लिंक सुद्धा तुम्हाला टेलिग्राम चॅनलवर आपल्याला भेटून जाईल, पिन केलेली आहे व तुम्ही तिथून डाउनलोड करू शकता। तर तुम्ही तिथून डाउनलोड करून घ्यावे। काइनमास्टर ॲप ओपन करायचं आहे व आपण त्याच्यानंतर 16:9चा हा रेशो घ्यायचा आहे। आडवा रेशो जो असतो तो आपण घेणार आहोत। तो घेतल्यानंतर आपल्याला बॅकग्राऊंड व्हिडिओ घ्यायचा आहे। तो बॅकग्राऊंड व्हिडिओ आपल्याकडे 16 सेकंदाचा आहे, त्याच्यामुळे तो दोनदा ॲड करून घ्यायचा आहे आपल्याला। दोनदा ॲड केल्यानंतर तो अशा प्रकारे दिसणार आहे व त्याच्यानंतर लेअर टिक करायचं, मीडियावर जायचं आहे व आता आपल्याला जे फोटोमध्ये आपले एक PNG घ्यायची आहे आपल्याला, राजमुद्रेची PNG घ्यायची आहे। अशा प्रकारे राजमुद्रेची PNG घ्यायची व व्यवस्थित सेट करून घ्यायची। 1-2 सेकंद थोडी मागे घ्यायची ती, थोडी मागे घेतल्यानंतर ती लेअर वाढवून घ्यायची आहे। लेअर वाढवल्यानंतर 30 सेकंदापर्यंत 31 सेकंदामध्ये घ्यायची आहे। त्यानंतर वरची बॅकग्राऊंडची जी लेअर आहे, वरची बॅकग्राऊंडची लेअर ती कट करून टाकायची आहे। अर्धी आपल्याला वरती कट केल्यानंतर अशा प्रकारे ट्रिम करून टाकायची। ट्रिम केल्यानंतर आपल्याला लोगो म्हणजे आपल्या राजमुद्राची PNG आहे ती व्यवस्थित आपल्याला सेट करून घ्यायची, मोठी करायची व अशा प्रकारे सेट करून घ्यायची व त्याच्यानंतर इन ॲनिमेशनवर टिक करायचं आहे। इन ॲनिमेशनवर टिक केल्यानंतर फेड हे इफेक्ट द्यायचं आहे त्याला। फेड इफेक्ट घेतल्यानंतर आपल्याला लेअर टिक करायचं, मीडियावर जायचं आहे। मीडियावर गेल्यानंतर संभाजी महाराजांची PNG घ्यायची आपल्याला। संभाजी महाराजांची PNG घेतल्यानंतर वरती रोटेट हा ऑप्शनवर टिक करायचं आहे। त्याच्यानंतर हा मिररमध्ये फिट करून घ्यायचा आहे। त्याच्यानंतर अशा प्रकारे दिसणार व थोडासा झूम करून घ्यायचा आहे, खाली असं व्यवस्थित सेट करायचं आहे, जो जेणेकरून तो आपला राजमुद्रेच्या पाठीमागे आला पाहिजे व त्याची लेअर पूर्ण वाढवून घ्यायची आहे। ती लेअर वाढवल्यानंतर तो सुद्धा 2 सेकंद असे स्टेप बाय स्टेप थोडी पुढे करत घ्यायची। त्याच्यानंतर लेअरवर जायचं आहे, मीडियावर जायचं आहे व मीडियावर गेल्यानंतर आपल्याला एक लाईट इफेक्ट घ्यायचा आहे। लाईट इफेक्ट घ्यायचा आहे, त्याच्यात असा लाईट इफेक्ट घेतल्यानंतर तो असा समोर करायचा आहे व त्याच्यानंतर त्याला बँडिंगमध्ये जाऊन स्क्रीन करायचं आहे। स्क्रीन केल्यानंतर त्याला आपल्याला 3 डॉटवर टिक करायचं आहे व तो पाठीमागे आपल्याला टाकायचा आहे। त्यासाठी 3 डॉटवर टिक करा, त्याच्यानंतर तो बॅक टू सेट करा। बॅक टू सेट केल्यानंतर अशा प्रकारे तो मागे जाणार। अशा प्रकारे मागे ते व्यवस्थित सेट करून घ्यायचं आहे। त्याची लेअर पण पूर्ण वाढवून घ्यायची। तो लेअर वाढवल्यानंतर आपण त्याला अशा प्रकारे थोडासा तो मागे घ्यायचा आहे, थोडा मागे घेऊन टाकायचं आहे। आपल्याला महाराजांच्या PNGवर टिक करायचं आहे। इन ॲनिमेशनवर जायचं आहे। इन ॲनिमेशनवर गेल्यानंतर साईट अप करायचा आपला। साईट अप केल्यानंतर असा खालून वरती येताना आपल्याला तो इमेज दिसणार आहे। महाराजांची इमेज ती खालून अशी वर येताना दिसणार। त्याच्यानंतर आपल्याला ती लाईटवर टिक करायचं, त्याला फेड हे ऑप्शन द्यायचं आहे। फेड ऑप्शन दिल्यानंतर ते आपल्याला अशा प्रकारे काय दिसणार आहे। लेअरवर जायचं आहे, मीडियावर जायचं आहे। मीडियावर गेल्यानंतर आपल्याला छत्रपती संभाजी महाराज यांची PNG घ्यायची। छत्रपती संभाजी महाराज PNG घेतल्यानंतर ती अशा ठिकाणी व्यवस्थित मोठी करायची व अशा ठिकाणी सेट करून घ्यायची। थोडीशी सेट केल्यानंतर त्याला आपल्याला ॲनिमेशन द्यायचं आहे। इन ॲनिमेशन जायचं आहे, आपल्याला त्याला स्केल डाऊन हा इफेक्ट द्यायचा आहे। स्केल डाऊन हा इफेक्ट देऊन घ्यायचा आहे त्याला। स्केल डाऊन इफेक्ट दिल्यानंतर अशा प्रकारे ते आपली PNG दिसणार। छत्रपती संभाजी महाराजांची PNG अशा प्रकारे आपल्याला बघायला भेटत आहे। त्याच्यानंतर ती PNGवर क्लिक करायचं व ती लाईन खेचायची व अशा प्रकारे ते आपल्याला पूर्ण 30 सेकंदापर्यंत घेऊन टाकायची। त्याच्यानंतर आपल्याला लेअरवर जायचं, मीडियावर जायचं व दुसरी PNG घ्यायची आहे व दुसरी PNG घेतल्यानंतर अशा प्रकारे दिलेलं आहे, यांच्या निमित्त जयंतीचा त्रिवार मानाचा मोजरा, ती पण अशी मोठी करून घ्यायची। तर इन ॲनिमेशनमध्ये जायचं आहे, आपल्याला त्याला साईड लेफ्ट हा इफेक्ट द्यायचा आहे। 6 सेकंदावर यायचं आहे आपल्याला परत। त्याच्यानंतर लेअर आणि मीडियावर जायचं आहे। लेअर आणि मीडियावर गेल्यानंतर आपल्याला पुढचा अजून एक PNG घ्यायची आहे। छत्रपती शिवाजी महाराजांची PNG घ्यायची व ती अशी छोटी करायची व ती एक साईडला वरती छोटी करून वरती असे सेट करून द्यायची आहे। तिची पण लेंथ थोडीशी वाढवून घ्यायची, 30 सेकंदापर्यंत आपली लेंथ अशी वाढवून घ्या। लेअरवर टाईप करा व अशी लेंथ वाढवून घ्यायची। लेंथ वाढून झाल्यानंतर त्याला आपल्याला इन ॲनिमेशनमध्ये त्याला फीड हा ॲनिमेशन द्यायचं आहे। त्याच्यानंतर आपल्याला लेअरवर जायचं आहे, मीडियावर जायचं आहे व त्याच्यात आपल्याला खाली एक शुभेच्छाची PNG द्यायची। शुभेच्छा
सर्व मित्र परिवार अशा प्रकारे घ्यायची, ती छोटी करून घ्यायची व त्याला खाली एका कोपऱ्यामध्ये तिला व्यवस्थित सेट करून घ्यायची. अशा प्रकारे त्याला सेट करून घेतल्यानंतर इन ॲनिमेशनमध्ये आपल्याला तिला साईट अप हा इफेक्ट द्यायचा आहे. साईट अप हा इफेक्ट देऊन घ्यायचा आहे. देऊन घेतल्यानंतर ते अशा प्रकारे ती लेंथ वाढवून घ्यायची आहे. परत लेअरवर जायचं आहे. लेअरवर जाऊन मीडियावर जायचं. मीडियावर गेल्यानंतर आपल्याला त्याला साईड बॉर्डर घ्यायची आहे. ती अशी रोटेट करून घ्यायची, फिरवून घ्यायची, साईडला दाबून 2 बाणाला दाबून ती खेचायची आहे. व्यवस्थित सेट करून घ्यायची. ती आपल्या हिशोबाने व्यवस्थित जरा सेट करून घेतल्यानंतर ती अशा प्रकारे ती सेट होऊन जाणार. त्यानंतर ती लेंथ पूर्ण वाढवून घ्यायची. लेंथ वाढवल्यानंतर ती व्यवस्थित अशी दिसणार. तर तुम्ही पाहता आपला स्टेटस बऱ्यापैकी तयार झालेला आहे. तर अशा प्रकारे आपला स्टेटस हा तयार झालेला आहे. अजून याला पुढचा इफेक्ट द्यायचा तर तुम्हाला मी सांगणारच आहे. मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करून घ्या व लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. व्हिडिओ कसा आवडला हे नक्की कमेंटमध्ये सांगा व आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करा. टेलिग्राम चॅनलची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे व तिथून तुम्ही जॉईन करू शकता. आता आपला स्टेटस तयार झालेला आहे. एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे. त्याला आपण एक्सपोर्टवर जायचं व खाली एक्सपोर्ट ऑप्शन दिसतं त्या ठिकाणी क्लिक करा. तो एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे. एक्सपोर्ट व्हायला थोडा वेळ लागतो आहे, तर एक्सपोर्ट करून घ्या. आता आपला स्टेटस एक्सपोर्ट झालेला आहे. जवळजवळ एक्सपोर्ट झालंच आहे. आता एक्सपोर्ट झाल्यानंतर परत आपल्याला बॅक यायचं आहे, मागे यायचं आहे. मागे आल्यानंतर 16:9चा हा रेशो परत घ्यायचा आपल्याला. 16:9 रेशो घ्यायचा. घेतल्यानंतर आपल्याला तो परत आपला एक्सपोर्ट केला व्हिडिओ आपल्याला परत जॉईन करायचा आहे. एक्सपोर्ट व्हिडिओ घेतलेला आपण जॉईन केल्यानंतर याला आपल्याला 2 भागामध्ये कट करायचा आहे. याला थोडा पुढे घ्यायचा आहे आपल्याला. थोडं पुढे घेता तर 8 ते 9च्या आसपास घेऊन त्याला 2 भागात कट करून घ्यायचं आहे. त्याला एक तसं टिक द्यायचं, कात्रीवर जायचं व इथं खाली 3 नंबरचा ऑप्शन आहे टिक करायचं. त्यात परत पुढच्या प्रोसिजर पण तशीच करायची. परत कात्रीवर टिक करायचं व 3 नंबरच्या ऑप्शनला कट करून घ्यायचा. कट केल्यानंतर पहिल्या प्लसवर यायचं आहे. पहिल्या टॅप करायचं. त्यानंतर आपल्याला खाली स्पीड वॅप हा ऑप्शन चॉईस करायचा आहे. स्पीड वॅपमध्ये याला आपल्याला 1 नंबरचा हा इफेक्ट द्यायचा आहे. त्यानंतर पुढचा घ्यायचा आपल्याला. त्याचा पुढच्या बाणावर टिक करायचं आहे, प्लस बाणावर. त्याचा आपल्याला याच्यामध्ये रोटेशनमध्ये जायचं आहे. रोटेशनमध्ये गेल्यानंतर 3 नंबरचा हा इफेक्ट घ्यायचा आहे आपल्याला. 3 नंबरचा इफेक्ट घेतल्यानंतर अशा प्रकारे काय दिसतं. अशा प्रकारे हा इफेक्ट एकदम भारी वाटत आहे आपल्याला. मस्त दिसतात हा इफेक्ट हा. त्यानंतर आपल्याला ओके करायचं. ओके केल्यानंतर आपल्याला अशा प्रकारे काय स्टेटस झालं. त्यानंतर म्युझिकवर जायचं आहे. म्युझिकवर जायचं व आपल्याला जे सॉन्ग लागतं आहे ते सॉन्ग घ्यायचं आहे. माझ्या फोटोमध्ये सॉन्ग आहे ते तुम्हाला मी ते टेलिग्राम चॅनलवर देणार आहे. सर्व मोठे टेलिग्राम चॅनल भेटतात. तर टेलिग्राम चॅनलला नक्की जॉईन करा. तर प्लसच्या आयकॉन टिक करून तो जॉईन करून घ्यायचा आहे. उरलेला भाग हा कट करून टाकायचा आहे. अशा प्रकारे कात्रीचे ते 2 नंबर ऑप्शन टिक करून ट्रिम करून टाकायचं. तर अशा प्रकारे आपलं स्टेटस एडिटिंग पूर्ण जवळजवळ झालेलं आहे. अशा प्रकारे स्टेटस एडिटिंग, बॅनर एडिटिंग हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, कमेंट करा. कमेंटमध्ये नक्की सांगा मित्रांनो, कारण काय व्हिडिओ बनवायला भरपूर वेळ लागतो. तुमचा एक लाईक आहे मला प्रोत्साहित करतं पुढचा व्हिडिओ बनवण्यासाठी. एक्सपोर्टच्या ऑप्शन टिक केल्यानंतर एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे आपली एडिटिंग पूर्ण झालेली आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ नक्की बघा, पूर्ण बघा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. व आपल्याला टेलिग्राम चॅनल जॉईन करा. सर्व मोठे तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देणार आहे व तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता. व टेलिग्राम चॅनलला आपले सर्व मटेरियल भेटणार आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.